विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचो मोगाचो येवकार. उद्योगम पुरुष लक्षणम मन सांगोची एक उक्ती आम्हा स्फूरन्सो गोत्तासल्लेत. खयलो व्यक्ती जाल्यारो कोणासो एक काम नाय उद्योग नाय म्हणतो कोडले तो व्यक्ती आलसी जीवनास ಹೊಂದಾವನ್ जायत असतो. जाल्यार केलो व्यक्ती त्याच्या प्रायाची मिती देखील मिरावन त्याच्या एकटेच तिने एक काम करीत असल्याच्यात समदल्लो उद्यमी म्हणून आम्ही सांगतो. कैल्ले कामो तोरल्यावनय दकल्यावनाय कैल्ले कामासो त्याच्यात जाल्ले एक महत्व असता. तेंतु स्ವಂತ काम करवचे म्हटल्यार आसाने त्याचे कामास जिके कष्टो आणि आमच्या बुद्धिवंतिकेस देवेचे एक सवाल म्हणत सांगोत. इत्ते स्ವಂತ कामांत एकलोत यजमान तोत कामाचो तेंतु आयले लाभ होऊंदे नष्ट होऊंदे एकल्यानत बघून घेवे. आदीला कालांत पुरा एक जंबार आयल्या म्हणतो कोडले त्या घरचे जालास शान होडवेचे मडलांचे तट्ट्यो करून त्याच्या मांटो घालवेचो आणि आयदना रेडी तयार करवेची एक खाण जेवणास आणि पूरा एक साधारण एक 15 दिवसांनी 1 महिना अद्दींत तयारी सुरू होईते. ते आमचे नेरेकऱ्याची जन होऊन देत आमचे लक्षी सोयरी आमचे समाज बांधव येऊन आम्हास एकामेकास सहाय करीत होते. घरच्यांसंतू बोलवत पुरसत असत नाही तसल्या वेळारांतू जाल्यार ती कुशीत ती एक इंगडत असत. आमच्या मदी एकामेकास एक बांधव्य असल्याचो आम्ही ते बघून घेवत. कालक्रमेण काल बदलावण जाले तशेंत गांव आसले पेंटे बरी होईत नगरीकरण जाले तेद्वा एक माते होऊन नत्तल्या बरचे एक जंबरांस तयारी वैसेविती दिडीर तयार वैसेविती तेद्वात जन्म घेतले या इव्हेंट मॅनेजमेंट. हे इव्हेंट मॅनेजमेंट म्हणूचे आता एक तोरले उद्यम म्हणून वाढत असा. एक सामाजिक क्षेत्र धार्मिक क्षेत्र आणि वाणिज्य क्षेत्र कैल्ल्यांतो असोंदे हेचे एक अगत्य मस्त असता आणि याचे पात्रो तोरले असता. एक दक्ले मीटिंग धरसून एक विश्वविख्यात समारंभ वैसवी जाल्यारो इव्हेंट मॅनेजमेंटाचे अगत्य मस्त. या इव्हेंट मॅनेजमेंटाच्या आम्ही एक जबाबदारी देऊन सोडल्यार आम्हास आयोजकांस समारंभाचे आयोजक कोण असत त्यांस माते होऊन नाताना त्या कार्यक्रम यशस्वी करून देवेचेत इव्हेंट मॅनेजमेंटाचे. आज आमचे ಒಟ್ಟು सोयरे होऊन आयिल्ले श्री शुभम नायक त्यांचे नाण प्रायांतत स्ವಂತ उद्यम करीत चलोवन घेत असुचे आणि यशस्वी वाटेंत चलत असुचे युवा उद्यमी म्हटल्यार शुभम इव्हेंट्साचे मालको होऊन असत. आज शुभम ಒಟ್ಟು यात एक इव्हेंट मॅनेजमेंटाच्या ಬಗ್ಗೆ संवाद करूया. शुभम तुम्हास या कार्यक्रमास हार्दिक स्वागत. हेंचे ಒಟ್ಟು संवाद करवाच्या आदी हेंचे एक दक्ल परिचय तुमच्या एद्रास. श्री शुभम नायक हे मंगळूरांत निवास होऊन असुचे बोळंगडी नरसिंह नायक आणि सुधा नायक यांचे सुपुत्र. ह्यांस 2 जण बहिणीओ असत. हिनी ITIंत इलेक्ट्रिकल्सांत पदवी घेतलेंस आणि बँगलोरांत इलेक्ट्रिकल अँड कम्युनिकेशनांत 6 महिन्यांचे ट्रेनिंगो घेतलेंस. प्रस्तुत हे शुभम इव्हेंट्साचे मालक होऊन असत. आता शुभम आम्ही एक आमचे एक संवाद सुरू करताना आम्ही विचारवायचे कसे म्हटल्यार तुम्ही या क्षेत्रास यावे कारण काय येऊन सांगणं म्हटल्यार आता मस्त आम्ही बघित असतो इंजिनियर त्या या म्हणून सांगून मस्त त्यांची एक वाट तिंगड असते. तुमची वाट एक बदलत आयली सा त्या इव्हेंट्साचे एक कसे तुम्हाला एक आलोचना येयली. इव्हेंट्साचे आलोचना कसे म्हटल्यार मी दक्ल्या असतानसनत यात फील्डर एक इंटरेस्ट होते आणि यात फील्डर मी इन्वॉल्व होऊन होतो मस्त. तसे त्यात फील्डर होऊन आता मला या एक वाट गावली आता आणि एक स्ವಂತ करवे म्हणून एक स्ವಂತ बिझनेस करवे अशा होता त्या एक वैत झाले. आता साधारण होऊन एक जंबार येता म्हणतो कोडले तेंतु आम्ही बघतो आता एक वेदी असवेचे होऊन दे ते खुर्च्यांची व्यवस्था वैसवी साऊंडसाची व्यवस्था पूरा असता. तेंतु तुमचे एक कैले विभागांत असता काम. आमच्या मेन होऊन असवेचे वेदिकेचे आता वेदिकेचे एक अलंकार करवायचे विषय मिगे बदल कॅटेगरी पूरा येता. साऊंड सिस्टम मिगे चेअर्स कार्पेट त्या म्हणून पूरा
येता तेंत पुरा तुम्ही करता तर पुरा आता खयल्ल्या एक आम्ही एक काम होऊन दे विद्या होऊन दे आम्ही शिकलं कसाला असाय त्या करवे तर त्यास एक पाठसून आम्हाला एक गुरु म्हणून असतात तसंत तुम्हास या तुमच्या कामात कोणतरी गुरु म्हणून असत आहे तुम्हाला कोणतरी एक प्रेरणा झाले व्यक्ती म्हणजे असत आहे असत म्हटल्यार मी धाकटं असताना मला एक फ्लावर घालायच्या पुरा एक मला इंटरेस्ट असताना मला एक बोलान नेऊन गेले असत ते आमच्या कोड्यालाच मी कोड्याला असताना तसे नेक्स्ट साऊंड सिस्टमाच्या फील्डात तसत त्या धाकटं असताना तेंतो मला मस्त इंटरेस्ट होता त्याच मी एक मी बोलांगडीन जातो त्या बोलांगडीन असताना त्या फिल्डार जाताना त्याच एक मला एक गुरु म्हणून होतो त्याच्यावर मी त्या फिल्डार इंटरेस्ट त्या शिकलो आणि तो एक एक एकले स्फूर्तीदायक मनीस उठते तुम्हाला नाही आहे आता तुम्ही म्हटलो आम्ही पुरा तुमच्या वेदीचे काम झाल्यावर साऊंड बॉक्स होऊन खुर्च्यांची व्यवस्था पुरा तुम्ही करता ही पुरा तुमच्या लंगीत असतात नाही ಕೆಲವು मेटेरियल आमच्याला असत नाही बट आम्ही अरेंज करतो किती हव्या क्वांटिटी किती हव्या कैसून केरवे कैला आयटम काही गावता त्यापुर आम्ही अरेंज करतो ते कॉन्टॅक्ट असतं आमच्याला नाही तुम्हाला आता स्टेजचे काम म्हटलं साधारण एक जमरांत स्टेजचे काम होवायच्यात संच रात्रीच्या अंदाजेच संच्या प्रांत सुरू व्हायच्या आणि मुग्धावताना वेळ होतो ने मस्त वेळ होतो इथे तुम्ही नीज गज्जरचे मामूल होऊन असते तुम्हाला या तुमच्या आरोग्यावर एक परिणाम म्हणून येत नाही या म्हटल्यार आमच्या फिल्डात असे असले ना आमास त्या कॉमन होऊन गेलं असं म्हटल्यार आमास रात दीस पुरा एकच लाख म्हणून दिसता काम असताना काम नासल्या टायमार मात्र आमास रातींच्या नीज म्हणून त्या नाही काम असल्या टायमार आमास निजव्याच्या सोडून त्या टेन्शनात असता उद्याच्या कशा वैसव्या त्या असताना आमास नीज असत नाही त्या कामारात आमास इन्व्हॉल्व असताना ते कळत नाही आता रातसर होऊन मी सकाळच्या निजच्या पुरं काम झालं प्राण निजच्या तसला प्रकार रेस्ट रेस्ट हव्या होता बट सीझन टायमार आमास त्या रेस्ट म्हणून आमास माइंडार असतच नाही म्हणल्यार आज सीझन टायमार कसं असतं म्हणल्यार आज झाल्या आणि उद्याच्या कसा रेडी करत त्या मातांत असता त्याच रेडी वैसव्या मी तुम्हाला एक ऑर्डर दिला मनुष्यांची खुशी हो तुम्हाला अगत्य आम्ही 100% देव्य होता आता हॉलांत तुम्हाला आता एक स्टेजाचे एक काम असवायचे म्हणता साधारण होणार एक हॉल सोडून द्यायच्यात संच्या प्रांत 3 घंटे प्रांत म्हणून सांगतात जाल्यार पुरा जन गेला प्रांत एक 5 घंटे 6 घंटे होतात तुमचं काम सुरू होबे जाल्यार आता केलाव पावटी तुम्हाला एक सीझन वेळार कसं जाल्यार तुले 2-3 कडे 4-5 कडे असोच्या म्हणून असता तसल्या टायमार तुम्ही कैल्या रीतीन मॅनेज करून घेता म्हटल्यार एक मर्सून तुम्ही त्या दुसऱ्या सकाळी एक 5 घंटे भितर तुम्ही सोडून देव्या तुमचं काम त्याच्या इड्यांत 3-4 कडे असतात त्याच्या ओट्टू तुम्हाला नीजो असत नाही समानचे त्या पुरा कैल्या रीतीन तुम्ही एक मॅनेज करता त्या कसं म्हणतात आम्ही आता एककडे आम्ही जाऊन आम्हाला एक टाइम देतात हॉलाच्या आता या टायमार येवे तुम्ही या टायमार फिनिश व्हायचं म्हणून त्या आम्हाला साधींत गोत्त असता मिगे आम्ही त्याच्या आधी ते करून असतो तेव्हा त्या आम्हाला कळता माझा या टायमास गेला तरी काम किती वेळेला फिनिश होता मग त्या टाइमच्या तईसाठी करताना ते नेक्स्ट बदलकडे कैल्या टायमास त्यासाठी करून आम्ही आम्हाला ऍडजस्ट होऊन आम्ही द्यावायचे म्हटलं तुम्हाला आयडिया मिगे असते आयडिया असते कैल्या टाइम एक सेटअप असा आम्हाला किती टाइम जाता मिगे किती मॅनपॉवर आम्हाला त्यास हवे होता त्यापुरा आम्ही लेक्काचार घालताना आम्हाला त्या कळता त्या मॅनेज होऊन जाता आम्हाला मिगे तुम्हाला आता इथे असलं तिकटे असताना तुमचे एक रेस्टाच्या व्यवस्था कसे असते रेस्टाच्या विश्रांती टाईप आणि कसे असता आम्हाला कसं असतं म्हटल्यार आज इडी दिस आम्ही काम केलंय आता उद्या आम्हाला एक दिस असत नाही बट आम्ही त्या काढवे असता आम्हाला फुल पुरा काढवे असता त्या टाइम आम्हाला काढवे गावायचे म्हणल्यार दनपारी गावता मिगे नाईट गावता त्या दनपारी आणि सकाळच्या त्या मिडलांत आम्ही एक चूर रेस्ट केरवा गावता आम्हाला टाइम मिगे आम्हाला टाइम म्हणून केद्दो गावत नाही नाईट बरं आम्हाला गावत नाही नाईट आम्ही काम रनिंग वयतच असता मिगे तुम्हाला यांत असत नाही दिसता त्या टेन्शनार आम्हाला नीज पडत नाही म्हणल्यार उद्याचे कसं रेडी वैसाव्या म्हणून आमच्या माथ्यांत त्यात असता तुम्ही मिगे तुम्हाला
ऑर्डर दिल्ल्यान्सो खुशी पडसो होय, तुमचे एक किती म्हटल्यार किती श्रम कसला असा त्या पुरा त्यांस दाखवता तुमचे 100% तुम्ही आता सामान्य होऊन ಕೆಲವು जंबरा म्हटल्यार तोरली जंबरांचे ऑर्डर असतात इथे तुम्ही एक उदाहरण एक वारडी कत्ती घेऊया इथे या टायमान तुम्ही कैल्या रीतीन तुम्ही एक जबाबदारी घेता आणि ती घेतली जबाबदारी कैल्या रीतीन निर्वहन करता जबाबदारी कसं म्हटल्यार आता आम्हाला एक ऑर्डर देवायची एक 2 महिन्या आधी 3 महिन्या आधी आम्हाला कॉन्टॅक्ट होतात बोलता बोलता नಮಗೆ फोटोस त्यापुर आम्ही सेंड करतो त्यांचं डिस्कस होईत असता त्यापुर कन्फर्म झाल्यापर्यंत आम्हाला ॲडव्हान्स घालतात ॲडव्हान्स घालूच्या नंतर आम्ही पुरा त्यांचे फोटोस दाखवतो एंट्रन्स अंत कसं येता आणि स्टेजीर कसं सेटअप येता मिडल पाथवेंत कसं येता पूरा आम्ही दाखवतो आणि कैला सेटअप कसं येतं पूरा आम्ही त्यांचं सांगून देतो त्यांच गोष्ट असता त्याच्यापर्यंत आम्ही त्याच दिवशी वेदिकेवर आम्ही पुरा सेटअप झाल्यापर्यंत त्यांना साधवतो येऊन बघूयात नाहीतर ती येऊन येतात आता चेडवून येतात पुरा बघतात तेव्हा त्यांचं कळता कैल्या टाईपात दाल्याचा म्हणून त्याचं तुम्ही सांगितलं तेवणी येऊन चूर चेंजेस असल्यावर ती सांगतात त्यांचं काहीतरी तेवणी चेंज असतात आम्ही सांगतो कसं वैसाव्या तेवणी त्या आम्ही सांगतो आणि त्यांनी दिल्ली जबाबदारी तुम्ही एक क्लीन करून निर्वहन करता म्हणून सांगता नाही आता ಕೆಲವು ಜಂಬ್ರ ಅಂತ ತೊರ್ಲಿ ಜಂಬ್ರದಲ್ಲರೂ ಒಂದೇ ದಕ್ಲಿ ಜಂಬ್ರದಕ್ಕೆ ಆರ್ಥಿಕ ವ್ಯವಸ್ಥೆ कसे असतात म्हणजे ಕೆಲವು ಕಡೆ ॲडव्हान्स द्यायचे त्या असता ಕೆಲವು ಕಡೆ मिग्गीदेतात तसला टाइम अंत तुम्ही एक तुमच्या ते कसलं वस्तू सामग्री पुरा असतात ती पुरं तुम्ही अद्यंत हाडून घालावी होतात इथे कैल्या रीतीन तुम्ही व्यवस्था करता आता चेडवून कसं म्हटल्यार आम्ही एक 90% जनाला आम्ही ॲडव्हान्स आम्ही ऑलमोस्ट घेतो म्हटल्यार आत्ताच्या कसं म्हटल्यार कस्टमाइज होऊन असल्याचे डिझाईन आता पुरा जनांचं नव्या कैल्या दाखवूया त्या कसं म्हटल्यार आम्हाला नव्या म्हणताना आम्हाला इन्व्हेस्टमेंट करूया म्हणजे त्या डिझाईन नव्यात करूया तेव्हा आम्हाला ॲडव्हान्स घेऊयात होता त्या ॲडव्हान्स आम्ही एक 50% आम्ही घेऊन होता ॲडव्हान्स तेंतून आम्ही त्या आयटम पुरा रेडी करून त्याचं निर्माण करता आता तुम्ही इथे म्हटलो नव्या कस्टमाइज्ड अनसावन तुमचं प्रति एक फंक्शन जंबरांतो नव्या आयटम तुम्ही डेकोरेशन त्या पुरा असा म्हणताना ती आयडिया कसे येते तुम्हाला म्हटल्यार एक तसं त्या तुम्ही काहीतरी मॉडेल तसं पुरा काहीतरी करतावे अद्यंत करून दाखवतावे तसला काहीतरी असताय आत्ताच्या कसं असं म्हणतात सोशल मीडिया आता मस्त स्पीड असा त्याच्यावर डिपेंड होता आम्ही सोशल मीडियात आम्ही बघित असतो आम्हाला एक कैलं तरी एक दक्कलं एक सेटअप दिसल्यावर त्या सेटअपास आणि कसं ऑल्ट्रेशन करवात काही सेटअप मॅच करवात त्या आम्हाला मातच जायचं असं त्या आम्ही कस्टमरला आम्ही सांगतो एस केल्यावर एस चुक्कोड होता त्याचा केरी आहे म्हणून आम्ही सांगून त्या एक नवे डिझाईन आम्ही दाखवतो आता ಕೆಲವು ಕಡೆ पुरा जंबरा मुगदावळ्यापर्यंत तुम्ही बिल तुमचे घेऊन जातो त्यात ಕೆಲವು जण देवाची के पाठीपुढे बघतात चढी तो देतात जाल्यार आज नाही एका वारापर्यंत या माऱ्या आता काय तुला अर्जंट तसलं पुरं एक क्वेश्चन ऐकलो असा आम्ही आणि ಕೆಲವು ಕಡೆ म्हटल्यार तुम्ही देखील ಕೆಲವು आयटम कसला असाय त्या तुम्ही बाहेरसून हाडून असता तुम्ही त्यांच पैसे देऊ तसला टाइम तुम्ही कैल्या रीतीन निर्माण करता त्या एक तुम्हाला सायलेन्स आहे तसला परिस्थिती परिस्थिती आम्हाला त्या मस्त त्या कॉमन आम्हाला येतच असता त्याच्या एक पार्टीला एक ಕೆಲವು फायनान्शियल एक तेवणी एक फंक्शन झाल्यापर्यंत त्यांचं एक बंग होता त्या आम्हाला अर्थ होऊन असतं म्हणजे आम्ही मस्त फंक्शन करून आम्हाला अनुभव होऊन असता त्या टाइमवर आम्ही विचारतो बट चेडवून पुरा आमच्याला रिक्वेस्ट करतात एक थोड्या टाइम दिया थोडे दिवस दिया त्या आम्हाला त्यांच्या बंद आम्हाला कळतं त्याच आम्ही ओके तोंदर नाही म्हणून विचारतो या त्यांचा अवकाश देतो आम्ही म्हणजे तुम्हाला त्याला काय थोडे समय दाल्यावर तुम्हाला देतात त्या काय तो त्या आम्ही त्याच्या पार्सून आम्ही फॉलो करत असतो त्या फॉलो केला टाइम आम्हाला त्यांचं कळतं देव्या म्हणून देतात नाही आता ಕೆಲವು पार्टी आता तुम्ही सांगितलं बरे कस्टमाइज्ड या स्टेज आणि प्रकारव्याच्या म्हणून सांगित असता
तेही तुम्ही आता एक नवी नवी केलं तरी अप्रूपाची पुलाव होऊन देतं नाहीतर केलं तर अप्रूपाची स्टेजाची केला तरी पीस कसला तरी असल्यावर तुम्ही इंगड कडसून हडवायची तेही काय होतं त्या जमराच्या दिसात येसा तुम्हाला ती पुलाव येत नाही तुम्हाला त्या केलं परत तुम्ही एक अप्रूपाची वस्तू सांगून असतं ती येत नाही तसल्या टायमार तुमच्या कसला तुम्ही प्लॅन होते त्या पूर्ण चौपट होता असल्या टायमार तुम्ही कसं करता त्या टायमार आम्ही कसं म्हणतात त्या फ्रेश फ्लावर्स येत नाही म्हणून याच्या कळल्यापर्यंत आम्ही आर्टिफिशियल असं आम्ही रेडी होऊन असतो मी काय तर पार्टीज आम्ही कॉन्टॅक्ट होऊन आम्ही सांगतो एस एक दाल असा चूर चेंजेस करतो आम्ही आणि थोड्या चेंजेस येतात चूर प्रॉब्लेम नाही ना म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतो त्यास पार्टीज त्या कळता तर ओके म्हणून सांगून त्या आम्ही मॅनेज करतो मॅनेज होता म्हटलं तुम्ही प्लॅन ये नाही जाल्यार प्लॅन बेज रेडी होऊन असता म्हणून झालं तर सुरू एकलो एक इव्हेंट असं तुमच्या लागी येतो एक जंबार काढतो आयोजक तो येताना तुमच्या लागी येताना तुम्ही त्याच्या लागसून कैल्या रीतीन ती एक माहिती घेता आणि एक तुम्ही त्याच कैल्या रीतीन ती एक माहिती देता एकलो आयोजन करवायचो आमच्याला येताना आम्ही सांगतो मला एक एस फंक्शन असा आम्हाला एक अरेंजमेंट करवात आम्ही करवात फर्स्ट आम्ही विचारतो कैले फंक्शन तुझ्या कैले दिसास कै वयाचे म्हणून त्याच्यापर्यंत आम्ही एक एक विचारून आम्हाला कैला हॉल कैला टाइम सांचे व्हायचे सकाळी व्हायचे कार्यक्रम तशा बरं विचारून आम्ही त्याच आयोजन करतो मी त्याच हव्या झालेल्या टाइम कैला बरं सेटअप हव्या म्हणजे त्यांच्या एक अभिरुची अनुगुण तुम्ही सेट करता इथे तुम्ही आता तेव पैशांच्या लायक बघित नाही तुम्ही पैशांच्या लायक बघित नाही ते दो दिसता त्यांच हवे झाले मी आम्ही रेडी करून दिलेलं त्याच्यापर्यंत कोटेशन त्यापर आम्ही देतो कसं म्हटल्यार एक कार्यक्रम चुक्कोड रीतीर वयसव्या बट त्यांच प्लॅनिंग असित नाही त्यांचं आम्ही कसं करून देऊया म्हणून आम्ही प्लॅन सांगतो याच्यात केल्यावर याचा चुक्कोड होता यात आयटम घातल्यावर चुक्कोड याच्यावर आम्ही सांगून देतो त्याच ते प्रिपेअर होतात एक परफेक्ट प्लॅनिंग टाइप करून देतो नाही आता या वृत्तीस याव्या नाहीतर आता कसं तरी ट्रेनिंग मध्ये हव्या होत आहे नाही सीधा आमच्या एक स्वतः अभिरुचीन ती होत्या ट्रेनिंग म्हटल्यार आत्ताच्या कशें आसा म्हटल्यार ट्रेनिंग पुरो आसता इव्हेंट आसा आत्ता म्हटल्यार ट्रेनिंग बरो आयला आसा पुरा मी गेल्या टायमार ट्रेनिंग बरो नाही बट आम्ही या काम करीत आम्हाला या प्लॅनिंग आयिल्ल्या म्हणजे आत्ताचे ट्रेंड म्हणताना आम्हाला एक कळलं असं केल्यावर आम्ही एक आम्हाला ओन बिझनेस करवात म्हणून आम्ही या बिझनेस असा आयलो एक काम करीत एक एक्सपिरियन्स आपणाशी आता शुभम साधारण वर्ष इडी शुभ कार्य असत नाही ಕೆಲವು ಟೈಮ್ ಅಂತ ಶುಭ ಕಾರ್ಯಾच्या टायमार तुम्ही कसं बिझी असता उरल्या टाइम तुम्ही कैल्या रीतीन मॅनेज करता उरल्या टाइम कसं म्हटल्यार आम्हाला आता चड होऊन आता सीझन टायमार आम्हाला शुभ कार्या पुरो येतात चड वाडिकेच्या पुरा त्या टाइम आम्हाला त्यात बिझी असता बाकी टायमार आम्हाला आता आम्हाला त्यात काम नाही तर या काम नाही म्हणून नाही आम्हाला कमर्शियल काम चड असता कॉर्पोरेट इव्हेंट आता कंपनीचे बरा त्यांच आम्हाला या सर्विस असता मिगे बदल देवलांचे बरं असता नव्या इनॉग्रेशन व्हायचे देवलाचे त्या ब्रह्मकलशाचे असता त्याचे पुरे मस्त वैतत असता कार्यक्रम त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्ही पुरा त्याचे व्यवस्था असता आमच्याला त्या आम्हाला त्या काम असता त्या नाही म्हणून ಕೆಲವು ಬಟ್ಟೆ ಬರ್ತ್ಡೇ होऊंदे एनिवर्सरी मस्त असता आता कार्यक्रम जनांस चड एक त्याच्यावर आम्हाला त्या कळत नाही प्रत्येकाचं आम्हाला कॉन्टॅक्ट होतात तुम्ही आता शुभ कार्य आम्हाला बर्थडे होऊंदे एनिवर्सरी होऊंदे नाहीतर तुमचे त्याच पुरा दीस बघू नाही त्या इल्लो दीस नाही त्या एक तुम्हाला प्लस मिगे तुझे येव तसे आता कैले कंपनीचे ते ये म्हटल्यार त्यांचं गव्हर्नमेंट रजा असल्यार मिगे संडे ऐकतो यावेच्या बरी तसल्या परदेश करता
आता वयत त्या पुरो जाल्या जाल्यार केलाव पावटी काम नायल्यार एक फ्री आसतना केल्या रितीन आसता फ्री म्हटल्यार आमास आमी आतां सोशल मिडियान तो आमी बघीत आसता एक डिझायन त्या आतां मास माथ्यांत आसता ह्या एक डिझायन आमी केरुवे जनास ह्या दाखोवे या एक त्या आमी प्रोडक्शन केरुवेचे त्याच्या ಬಗ್ಗೆ आमी डिस्कस केरुवेचे तेतूंत इन्वॉल्व नासता आमी जाल्यार प्रति एक इव्हेंट असो त्याच्या तुमच्या स्टेजाचे एक पूर्ण करायचे इंगड रीतीन आसता आसता वय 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 आता साधारण एक कैल्ले काम सुरू करताना आता तुमच्या आता इव्हेंटाचे जाल्यार इव्हेंट स्टार्ट सुरू करताना आसा न्ही पुरा काम देवाची की मारतात म्हणजे त्याच्या सुरून कसा करतोय कोण ना तो काम आमी लेखला बरे दाल नाही तर तसा पुरा आसता मनांत असले टायमार ತೊಂದರೆ नाही आमच्यात जिलगोन्या एक देवन बघ्या म्हण सावन एक सुरू वेस कोणी तरी ऑर्डर दिले उडास असाय तुले असा माले कसं म्हटल्यार मी एक दक्कले मट्टार करत होतो त्या केल्ल्या तिने बघितले माझे काम तसं एक त्याचे एक तोरले एक फंक्शन होत्या त्या फंक्शन तिने माझ्याला विचारलं तू असं फंक्शन तू करताय म्हणून केरवात म्हणे दैरार मी घेतल्यान त्या तोरल्या फंक्शन मी तोरल्या मटारात करून द्यायला त्यात सक्सेस मला जाल्ले त्याच्या पर्यंत जनास इतके तोरले करतो म्हणून त्यांच जनास एक नंदी आयली त्याच्या पर्यंत आमास म्हटल्यार फर्स्ट अस एक केल्यात बेस्ट इम्प्रेशन जालें खुशी जाली ते सांगून आता केद्दोन एक वृत्ती सुरू करताना साधारण आता तुमचे एक इव्हेंटाचे जाल्ल्यान निमित्त इथे इव्हेंट सुरू करताना साधारण एक ऑर्डर दे आमारू याचे मस्त जन असतात तो आता सुरू करतो मात्र कसे करतोय कोण ना आम्ही लेखला बरी दाल नाही तर तसं पुरा आसता अळुको जाल्यारो ತೊಂದರೆ नाही मर आमच्यात जिलगोन्या तेले एक देवन बघ्या कसं जाल्यारो ತೊಂದರೆ नाही म्हणून सांगून गवले टाईपाचे तुम्हाला ऑर्डर म्हणे ओत्या फर्स्ट सुरू वेस गवळली झाल्या सध्याचा म्हटल्यार मी दकल्या कार्यक्रम करीत होतो त्या टायमार मला एक माझे परिचय आसलो माझ्या एक तोरला कार्यक्रम असा एक करून द्यावा तुला म्हणून मी धैर्यार ओके करून द्यावा म्हणून मला कॉन्फिडन्स होते मी पावलो त्या कार्यक्रम करून द्यायला सा त्या सक्सेस झाले सा तेंतू मस्त जनांस कल्ले या केरवात येले धैर्य असा देवात म्हणून त्यात मी कंटिन्यू झालं मी मस्त कार्यक्रम केली त्याच्यापर्यंत आमच्या जातीन तो तसत मस्त जनांस कल्ले मी आमच्या जातीच्या एक कशाकडीन कार्यक्रम होता स्वामीजी आयिल्ले ते एक नव्या रितीर एक केल्ले ते तोरल्या मट्टार त्या बदल टाईप स्टेज घालून बॅकड्रॉप करून ते एक त्यांच हांवें जाल्ले मी एक प्लॅन करून दिल्ले त्या एक तोरल्या मट्टार एक याद जालें तेंचो एक स्वामीजीचे मला आशीर्वाद गावलो तो त्याच्या पर्यंत धर्मस्थळ वळांत एक तोरल्या कार्यक्रम जाले त्या प्रतिभा पुरस्काराच्या विद्यार्थी वेतनाच्या प्रतिष्ठान पूर्णानंद प्रतिष्ठानाच्या तेंतो त्याच्यात त्या सो एक हांवें जाल्ले मी तोरल्या मट्टार एक बॅकड्रॉप करून पुरा मी सेट करून दिले तेंतो जनांस कल्ले एक आमच्याच जातीचे जिल्बास म्हणून त्याच्या पर्यंत एक तोरले वताना मी अनेक तोरले गावले KPL तोरले गावले तेंतो फुल एक तोरल्या मट्टारात त्या एक कार्यक्रम जाले त्या तेंतो मस्त मला एक आमच्या जातीच्या एक आसा मरे इडी पुरा कडे वकल्ले म्हटल्यार साधारण आमच्या एक समाजाचे जिल्गो आसा ना गुर्ती सोडलेन पुरा ती आता तू सांगतली ती म्हटल्यार एक कशा कोडीन स्वामी येताना केल्ले आणि श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे प्रतिभा पुरस्काराचे एक स्टेज होते KPLचे स्टेज होते ती एक नमन तुले यशस्वीचे एक वाटेन तुले एक आमच्या जातीन एक त्या एक मला एक प्लस म्हणून वाटतो वय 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 होंदे असें चिकडोयत असा आणि असंतानी तुम्ही पुढे ಎಂತೂ पुढे जाव्या म्हणून लेखून घेतलं सगळं वय माझ्या एक आता एक बिझनेस चुक्कोड रीतीर दायत असा तसे म्हणून देवदान एक ಎಂತೂ तास्या म्हणून एक मला इंटरेस्ट असा आता असले काम आसा न्ही पुरा बँकाचे सहाय्य असतोय ना असता ट्रेड लायसन्स असल्या पुरा लोन त्या पुरा गावता त्याला म्हणतात वय आमच्या ट्रान्झॅक्शन तशेंच आसता असता न्ही बँक सहाय्य देता आता शुभम एक इव्हेंट मॅनेजमेंट आसा तुम्ही ह्या वृत्ती सेवे जाल्यार तुम्ही तुमास कैल्या रितींत रेडी करून होतो तयार करून असता तयार म्हटल्यार मेन नासवाचे आमचे वर आमचो कॉन्फिडन्स
त्या एक फस्ट असं सोय आमस कित्या म्हटल्यार एक कार्यक्रम आमस एक जबाबदारी आसा त्या आमस केरवा त्याचा कॉन्फिडन्स हवे त्या रितीर आम्ही रेडी होऊन असतो. म्हटल्यार एक तुम्ही सांगतले बरें कॉन्फिडन्स आणि एक आमच्या मनात एक आत्मविश्वास धैर्य हवात तो नंतर या काम द्यायला आमस केरवा त्या म्हणून त्या एक असल्यार आमस केदो सक्सेस गावता आणि इष्ट पावून करवायच्या काम खुशी असता आमस एक तेदो त्याच्या इतक्याच आमस एक धैर्य तो पुढे दावे साय होता नाही. आता असले काम पुरांसो लागताय म्हटल्यार पुरा ह्या कामाच ಹೊಂದಾवतात एक कसं म्हटल्यार एक प्लस त्या काम लागवायच्या कसं म्हटल्यार क्रिएटिव्ह माइंड असं सवय एक क्रिएटिव्ह माइंड मिगे एक डिजिटल त्याच्या नॉलेज असं सवय मिगे कलर कॉम्बिनेशन एक आता एक डिझाईन व्हायचा जाल्यार त्याच्या माइंड यूज करवायचे त्या पर असल्यार ह्याच केरवात काही विषय नाही इंटरेस्ट माइंड सेटअप त्याचा असंच होय पण त्याच्यात डिपेंड होऊन असल्यार होता कैला काम वैत नाही. आता तुमच्या लागी केला तुमचे जिलगे असत सहाय करवे त्याच तुम्ही कैल्या रीतीत ट्रेन करता त्याच म्हणतात आम्ही करीत असतो त्या केलेलं काम त्या बघत असतात ते मी काय तर म्हणतात त्याच त्याच्या ಬಗ್ಗೆ इंटरेस्ट येई सवय त्या याचं काम करतो सा म्हणून त्यांचं इंटरेस्ट येऊन त्याच्या ಬಗ್ಗೆ मी त्याच्याडक्यास ते शिकत जातात आम्ही केरला बघून त्यांच्याडक्यास शिकत जातो त्या एक्सपिरियन्स होता मी तुम्ही सांगतो वय सांगतो म्हणजे प्रत्येक ट्रेनिंग नका तुम्ही काम करीत असेल बरे ते शिकत जातात. शुभम तुमच्या या एकतसरच्या वृत्ती जीवनांत कैला तरी एक बेजोराचा विषय होऊन दे नाहीतर एक खुशीचा विषय होऊन दे कैला तरी एक अनुभव असायला म्हणून असाय बेजारच्या विषय कैला म्हटल्यार मी आधी स्टार्टिंग काम करताना मला माझ्या जनांनी विचारत होते या काम कसं मारे तुले इंतू काय ते गावतो तुले तू ववाच्या दाव्याच्या मारे म्हणून म्हणताना मला एक काय ते एक बेजार होतो मी इतकं काम करून जनांनी असं सांगतात ना एक ऋणात्मक बोलते खुशीचा विचार काय तर म्हटल्यार त्यात काम करून मी या मट्टास आयलो सा सक्सेस गावला सा मला मी या एक वेदिकेर एक बसून इंटरव्ह्यू घेत असता म्हटल्यार त्या एक मला एक खुशीचा विषय तसं मला एक एक अनुभव झाला मला नाही. आत्तांचे एक युवा समाजास युवजनांस तुम्ही कशाला सांगू इष्ट पावता शुभम? आत्तांच्या युवजनांस कसं म्हटल्यार आम्ही केलो काम करतात त्यांचं त्या कामार खुशी असत नाही बट त्या काम काय एक दिसदायत असा म्हणून त्यांच्या मांड्यात तिक्यात होतं बट आम्ही केरवाच्या कामार आम्हाला खुशी असल्यार मात्र ते आम्ही काम केरुया आम्ही कैलो बिझनेस होऊन दे कैलो होऊन दे त्या एक तेंतू आम्हाला खुशी असा म्हणून जाल्यार मात्र आम्ही त्या करत तेद्दा मात्र आम्हाला पुरा तो सक्सेस गावता. पैसे येत आम्ही पैशांच्यात आम्ही या गेल्यार त्या आम्हाला नेक्स्ट असा आम्हाला कसं तरी एक ओढाक येता ಯಾವುದೇ कैला काम कष्ट येऊन करायचं नाही इष्ट पावून कष्ट असल्याकडे आम्हाला इष्टो केलं तेद्दा मात्र आम्हाला पुरा तो सक्सेस गावता म्हणून सांगता. शुभम आता एक 2 फोटो तुमचे आम्ही कलेक्ट केलेच होते जस्ट एक बघ्या हे तुम्ही याच्या ಬಗ್ಗೆ कसं सांगू इच्छितो रात्रीच्या जंबरात केले नाही ओपन ग्राउंडाच्या या बरं इव्हेंट ओपन ग्राउंड कसं पुरा केरवात म्हणून आम्ही दाखवलं एक फोटो या पुरा ಎಂತ ದೇವಲಾच्या काम इनॉग्रेशन जीर्णोद्धार चौसा फुलांच्या मी एक बर्थडे चौसा मी एक रिसेप्शनाचे असता त्या मी एक वाडिगेच्या मंटपाचे असता भारी शोक दिसतो रिसेप्शनचे तांबडे याच्या नाही होऊन तू पूर्ण मनाचे गावता मन सांगून आता यो आमच्या पूर्णानंद प्रतिष्ठानाचे कशोकडीन दल्ले स्वामीजी त्याच मी केला स्टेजीचे एक फोटो भारी शोक जाली सा मात्र तोरले स्टेज त्या ऑपोजिट केलो त्या तोरल्या मट्टार दाखवले ह्यो आमचे श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे कार्यक्रम जाले ते बंटवाळ धर्मशाळा हॉलांत विद्यार्थी वेतनाचे प्रतिभा पुरस्काराचे त्याचे एक वेदिकेचे केले फोटो
आत्तांचे ह्यो एक आमच्या समाजाचे KPL सह्याद्री कॉलेजान जाल्ले ते एक त्याचे एक वेदिकेचे ते तोरला इव्हेंट एक तोरला इव्हेंट म्हणून आता आमच्या समाजाचे वय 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 लायक होते फोटो तुले अंतू लायकचे इव्हेंटाचे गावडेच वय नाही आता एक आम्ही सभे समारंभासाने प्रदातो ते पुरा बघताना एक वेदी बघताना त्यांचे एक अलंकार ते कसला बघितलं हो भारी लायक करून केलेंसा भारी सुलोभ बघताना मस्त सुलोभ म्हणून दिसता जाल्यार त्याच्या त्या कामा भितर रिगाल्ल्यान्स मात्र गोत्तू त्याच्या कष्ट कसला त्याचे एक साधक बाधक कसला म्हणून सांगून असेंत याच्याविषयी पुरा आम्हास सांगून दिले त्यांचे एक वृत्ती जीवनाचे अनुभव वांटून दिले शुभम यांस मस्त धन्यवाद शुभम इथे सर आमच्या ओटायलो तुमचे एक वृत्ती जीवनाचे एक पुरा आम्हास विचार विनिमय करून घेतलो त्यासाठी तुम्हास धन्यवाद धन्यवाद म्हणजे मला एक या एक अवकाश करून दिले पूर्णानंद प्रतिष्ठानाचे सो आम्ही विश्व कोंकणी केंद्र या एक प्रतिबिंब त्यासाठी धन्यवाद सांगतो वीक्षकांनो कैल्ल्या कामो तोरल्याने दकल्याने देवान आमास गोलोन कावे हात पाय देलांसा आणि बुद्धो देलांसा श्रद्धा तेवनो कैल्ल्या कसे गोल्ल्यारो आमच्या घरो बरता घरच्यांच्या मनो बरता ह्याच उदाहरणे श्री शुभम नायक हिनी एक यांच्या वृत्ती जीवनाच्या वाटेंत चलोन आयिल्ल्या विचार आमास सांगून दिलेंसा हेंचे एक काम पुरांसो स्फूर्तिदायक होईत म्हण सांगित हेंचे एक उज्ज्वल भविष्यास बरेपण मागित आयच्या कार्यक्रमाक दोतांसा पुरांसो आभार.